नमस्कार. माझ्या सर्व मित्रांनी 10 दिवसानंतर पारा पुन्हा 44 अंशावर. तप्तधडाने नागरिक त्रस्त. ही उष्णतेची लाट सरता सरेना. पहा मित्रांनो, ही आणखी वीज आग बातमी कुठली आहे? कारंजा येथील वीज उपकेंद्र परिसराला आग. काय म्हणतात? येथील कारंजा मूर्तिजापूर मार्गावरील विद्या भारती महाविद्यालयाजवळील 33 kV वीज उपकेंद्र परिसरात आग लागल्याची घटना 17 एप्रिल रोजी पावणे 8 वाजता घडली. सुदैवाने या आगीमुळे कोणीतेही नुकसान न झाल्याने पुढील नुकसान टळले. पण सर्वात महत्त्वाचे, वीज आगी लागू नये म्हणून काळजी घेणं महत्त्वाचं. त्यातल्या त्यात वीज उपकेंद्र वगैरे वगैरे वगैरे. असो, मला वाटतं जास्त त्या बोलण्यात अर्थ नाही. ॲम्बियंट टेम्परेचर फार वाढलं आहे. त्यामुळे आगी ज्या ज्या ठिकाणी स्पार्किंग होण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी फार सतर्क राहावं. आणि त्यातल्या त्यात ज्या ठिकाणी वीज यंत्रणा आहे तिथे माझे रामनाथ आहे.